नमस्कार, माझ्या होम रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे ओट्स आणि अंड्याचा चिल्ला। तर त्यासाठी आपण प्रथम घेऊया हे ओट्स घेते मी आता वाटीमध्ये 4 चमचे ओट्स घेऊया। 1 2 3 4। आता हे ओट्स घेतल्यानंतर हे मिक्सर मध्ये आपण प्रथम बारीक करून घ्यायचे। हे मिक्सर मध्ये आपण बारीक करून घेऊ। हे बघा, हे असं बारीक झालेलं आहे, पिठासारखे झालेले आहे। आता हे काढून घ्यायचं। त्याच्यामध्ये ते एका भांड्यामध्ये घ्यायचे, ओतायचे। त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं ओलसर होईल, थोडे फुगतात ते, मऊ होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं। बघा, हे असं पाणी टाकून घ्यायचं। अशा रीतीने मिक्स करायचं। आता हे मिक्स केल्यानंतर इकडे आपण बघू, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, एक डब्बू मिरची घेतलेली आहे ती बारीक चिरलेली आहे, थोडी कोथिंबीर आहे, टमाटा आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता आपण काय करायचं, हे सर्व याच्यामध्ये टाकायचं। याच्यात आपण डब्बू मिरची, गाजराचा कीस वगैरे सर्व टाकू शकतो। आता हे टाकलेलं आहे। याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं। आपल्याला जितकं पाहिजे तितकं। आणि हे आता असं मिक्स करून घ्यायचं। हे एका व्यक्तीसाठी आहे। हे आपण नाश्त्याला पण खाऊ शकतो आणि दुपारी जर जेवायचं असेल तर त्यावेळेस पण आपण खाऊ शकतो। शक्यतो नाश्त्याला जर खाल्लं तर जास्त चांगलं आहे। आता हे बघा, हे असं बारीक झाले, असं मिक्स झालेलं आहे। आता एका वाटीमध्ये आपण हे 2 अंडे घेतलेले आहेत। 2 अंडे लगेच ह्या भांड्यामध्ये फोडायचे नाही। कधी कधी अंड हे आतून खराब असतं, तर जर आपण त्याच्यामध्ये जर फोडलं तर ते सगळं वाया जाईल। म्हणून एका वाटीमध्ये एक अंड घेऊन फोडायचं, म्हणजे चांगलं असलं तर आपल्याला टाकता येतं, घाण असलं तर फेकून देतात। आता हे चांगलं अंड आहे, आतून काही खराब झालेलं नाही आहे, हे आपण याच्यात टाकायचं। अजून एक अंड घेते मी, हे पण चांगलं आहे, हे पण याच्यामध्ये टाकायचं। आता हे आपण मिक्स करून घ्यायचं। हे बघा, हे अशा रीतीने मिक्स झालेले आहे, चांगलं असं मिक्स करायचं। आता हे मिक्स केल्यानंतर इकडे गॅस पेटवायचा आणि फ्राय पॅन ठेवायचं। आता ते तापू द्यायचं, फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवायचं। हे तोपर्यंत हलवून घ्यायचं, असं छान हलवलं तर ते चांगलं मिक्स होतं। कांदा वगैरे तो सगळा मिक्स झाला ना, तर असं मध्ये मध्ये असं जाडसर लागत नाही आणि तुटत नाही चिल्ला। याला आपण ओट्स एक आमलेट पण म्हणू शकतो, चिल्ला पण म्हणू शकतो, काही आपल्याला जे आवडेल आपण ते म्हणू शकतो।
पण हे चवीला पण खूप छान असतं, पौष्टिक पण आहे, अंडे पण आहे याच्यात, ओट्स पण आहे. तर अशा रीतीने आपण हे करायचं. फ्राय पॅन आता गरम झालेला आहे. आपण 2 मिनिटं तसा ठेवला होता आणि मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला होता. आता त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. असं तेल टाकायचं थोडंसं. आणि आता याच्यामध्ये 2 चिल्ले किंवा 2 आमलेट होणार आहे. त्या हिशोबाने अर्ध याच्यात टाकून द्यायचं. त्या रीतीने असं अशा रीतीने पसरून घ्यायचं. आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा, जास्त जोरात ठेवायचा नाही. जर जास्त जोरात ठेवला तर ते लवकर भाजलं जातं, पण आतून कच्चं राहतं. तर मीडियम फ्लेमवर ठेवायचं, म्हणजे ते आतून चांगलं शेकलं जातं. आता हे असं हे करू दे ठेवायचं. आणि जर आपल्या घरात जर हे असतील, चिली फ्लेक्स असतील बघा, हे कधी आपल्याला पिझ्झामध्ये याच्यामध्ये मिळतात, हे जर आपल्या आवडीनुसार आहे, हे जर असलं जर आपल्याजवळ, तर हे आपण त्याच्यावर थोडंसं टाकायचं. नसलं तरी चालतंय, पण जर असलं तर छान चव लागेल. तर हे थोडंसं टाकायचं. हे चिली फ्लेक्स आहेत, हे थोडेसे त्याच्यावर असे पसरायचे. हे जर आपल्या घरात असली तर टाकायचं, नसले तर काय आवश्यकता नाही. थोडंसं तेल ह्या बाजूनी पण असं थोडंसं टाकून घ्यायचं. आता उलटून बघायचं. हे बघा, अशा रीतीने हे झालेलं आहे. आता हे पण इकडचं मीडियम फ्लेमवर थोड्या दमाने शिकू द्यायचं. आता 2 मिनिटं झालेले आहे. ते मागच्या बाजूने शेकलं का नाही ते बघायचं. हे बघा, हे अशा रीतीने शेकलेलं आहे पूर्ण. आता हे आपण काढून द्यायचं. हे असं ताटामध्ये घ्यायचं. आणि आपल्या घरी जर ओरेगानो सीझनिंग असेल, जेव्हा पिझ्झा वगैरे आणतो तेव्हा आपण चिली फ्लेक्स, ओरेगानो सीझनिंग देतात, त्यावेळेस जर घरात असेल तर ते नंतर हे वरून असं टाकायचं. नसलं तरी चालतंय, पण जर असलं तर छान ना, तेवढीच चव चांगली लागते. अशा रीतीने टाकायचं. आता आपण दुसरं आमलेट करणार आहोत. अशा रीतीने तयार आहे अंड्याचा आणि ओट्सचा चिल्ला. आता हा आपण चिल्ला नाश्त्याबरोबर, चहाबरोबर पण खाऊ शकतो, किंवा दुपारच्या वेळेस जेवणाबरोबर पण हा ओट्स चिल्ला, किंवा कशाबरोबर, चटणीबरोबर पण खाऊ शकतो. तर हे बघा, हे आवडलं तर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.